नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कृष्णा दातकर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो। तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलेला आहे की महाराष्ट्रामधील सर्वच्या सर्व युनिव्हर्सिटी एग्जाम ह्या ऑनलाईन होणार आहेत। बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे ना तुम्हाला प्रत्येकाला आता येतच आहे। विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला काय येत आहे मला माहिती आहे। कोरोना जसा येतो ना तुम्हाला हा प्रश्न उठतो की आता आपल्या युनिव्हर्सिटी एग्जाम ह्या ऑनलाईन होणार आहेत। विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे दक्षिण कोरिया असेल, इथं चीन असेल, इस्रायल असेल, तिथं नवीन व्हेरियंट आढळत आहेत कोरोनाचे आणि चीनमध्ये दक्षिण कोरियामध्ये मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळत आहेत। त्यामुळे त्यांनी इथं शाळा बंद केल्या, कॉलेजेस बंद केल्या आणि संपूर्ण लॉकडाऊन लावण्यात आला विद्यार्थी मित्रांनो। मग विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा इथं तयारी सुरू आहे। महाराष्ट्रामध्ये बघा की जवळपास 1,00,000 बेडची इथं तयारी केली आहे आणि जे 10 जम्बो कोविड सेंटर बंद होणार होते तर आता ते सुरू राहणार आहेत। म्हणजेच तुम्ही बघू शकता कोरोनाची लाट जी आहेत ना ते अटळ आहे। मग महाराष्ट्रामध्ये इथं वर्तवण्यात येत आहे जी कोरोनाची लाट आहे तर ते विद्यार्थी मित्रांनो जून महिन्यामध्ये इथं येणार आहे असं वर्तवण्यात येत आहे। आणि विद्यार्थी मित्रांनो, जूनमध्ये आली तर ती लगेच संपणार नाही आहे, 3 ते 4 महिने राहणार असं त्यांनी अंदाज वर्तवलेला आहे। आणि आतापर्यंत जेही सुद्धा त्यांनी अंदाज वर्तवले ते इथं खरोखर ठरलेले होते कोरोनाबाबत। मग विद्यार्थी मित्रांनो, जूनमध्ये लाट अटळ आहे, येऊ शकते। मग विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ज्या एक्झाम आहेत युनिव्हर्सिटी एक्झाम ते ऑनलाईन होणार का? बघा विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचं म्हणजे उदय सामंत सर तुम्हाला माहिती आहे विद्यार्थ्यांच्या आरोग्याला प्राधान्य ते देतात नेहमी। खूप आभारी आहे त्यांचं विद्यार्थी मित्रांनो। विद्यार्थ्यांच्या आरोग्याला ते प्राधान्य देतात आणि कोणताही जो निर्णय असते तो ते घेत असतात। मग विद्यार्थी मित्रांनो, यावेळेस ते कोणता निर्णय घेतील? बघा विद्यार्थी मित्रांनो, कोरोनाची लाट तर अटळ आहे। मग विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्टली तुमच्या एक्झाम ऑनलाईन घोषित करतील का? नाही विद्यार्थी मित्रांनो। बघा, ऑनलाईन तर एक्झाम होण्याची तुमची चान्सेस दर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत कारण की कोरोना येणार आहे। मग विद्यार्थी मित्रांनो बघा, अगोदर काय की कोरोना काय येतो आणि तो घातक काय आहे की तुम्हाला इथं सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणे खूप महत्त्वाचं असतं। आणि जर परीक्षा ऑफलाईन घेतली तर मग इथं सोशल डिस्टन्सिंग कशा प्रकारे मॅनेज करू शकतो, कोरोनाचा जास्त फैलाव होऊ शकतो। म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईनचे चान्सेस इथं वाढलेले आहेत। नंतर विद्यार्थी मित्रांनो, इथं जर कोरोना आला तर शाळा कॉलेजेस बंदच होणार कारण की विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहीत आहे की लहान मुलं आहेत आणि त्यांना वॅक्सिनेशनसुद्धा खूप कमी प्रमाणात झालेलं आहे, ठीक आहे। तर त्यामुळे शाळा आणि कॉलेजेस बंद होण्याचे प्रमाणसुद्धा आता वाढलेले आहेत। जर शाळा आणि कॉलेजेस बंद झाले, शाळा आणि कॉलेजेसचे लेक्चर ऑनलाईन कंडक्ट करण्यात आले, मग आपल्याला माहीतच आहे की तुम्ही म्हणजे मोठ्या प्रमाणात म्हणता की ऑनलाईन लेक्चर तर ऑनलाईन आमचे इथं एक्झाम व्हायला पाहिजे, म्हणजे ऑनलाईन क्लासेस ऑनलाईन एक्झाम असं तुमचं म्हणणं आहे। म्हणून विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन एक्झामचे चान्सेस जे आहेत ना ते मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत। पण तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, तुमचा स्टडी तुम्हाला चांगल्या प्रकारे करायचा आहे। जोही सुद्धा युनिव्हर्सिटीचा इथं निर्णय येणार, सर्व युनिव्हर्सिटीचा, पुणे युनिव्हर्सिटी असो, मुंबई असो, नागपूर असो, कोणतीही असो, तर विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थ्यांच्या आरोग्याला प्राधान्य देऊन ते निर्णय घेतील। आणि एक लक्षात ठेवायचं, ऑनलाईन एक्झामचे चान्सेस वाढलेले आहेत। हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सपर्यंत नक्की शेअर करा जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही अपडेट माहिती नक्की पोहोचेल आणि तुमचा सपोर्ट नेहमी असाच राहू द्या। थँक्यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ। थँक्यू।